नमस्कार, मी रोहित माने. कनकवेदा या संस्थेने सुवर्ण भरारी बालनाट्य स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि ही स्पर्धा पु ल देशपांडे सभागृह प्रभादेवी येथे होणार आहे. आणि या स्पर्धेची प्राथमिक फेरी येत्या 5 तारखेला म्हणजे 5 जानेवारी 2020 ला होणार आहे आणि त्याची फायनल 6 तारखेला होणार आहे. तर सगळ्यांनी आवर्जून या स्पर्धेला उपस्थिती दाखवा, या बाल कलाकारांना प्रोत्साहन द्या. नक्की या सगळ्यांनी. माझ्याकडून सुद्धा कनकवेदा संस्थेला सुवर्ण भरारी बालनाट्य स्पर्धेला खूप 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 शुभेच्छा. सगळ्या स्पर्धकांनाही माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या संस्थेने या स्पर्धेच्या माध्यमातून लहान मुलांसाठी, या बाल कलाकारांसाठी किंवा या सगळ्या छोट्या आपल्या कलाकारांसाठी किंवा त्यांच्या हेल्थसाठी जनजागृती करण्याचं योजलंय. त्यामुळे नक्की उपस्थिती दाखवा, नक्की या. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, येत्या 31 जानेवारी 2020 ला माझा विकुंटाक हा नवीन सिनेमा प्रदर्शित होतोय. तर तुम्ही आवर्जून थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा, तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही नक्की एन्जॉय कराल याची खात्री मी देतो. त्यामुळे नक्की थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा. धन्यवाद.